Hello friends, I am Mr. Ravindra Bhalerao and I welcome you to my channel, that is English for Learners. Dear students, in today's video we shall discuss one of the important and interesting poem, and that is A Basketful of Moonlight, written by Sunil Sharma. In this poem, a child is requesting to the moon. A child have a wish. तर विद्यार्थी मित्रांनो, या कवितेमध्ये एक लहान मूल बोलत आहे. ते मूल चंद्राला रिक्वेस्ट करतोय. काय बरी रिक्वेस्ट करीत असेल, त्याची काय इच्छा आहे हे आपण या कवितेमधून जाणून घेणार आहोत. बट बिफोर वॉचिंग दिस व्हिडिओ, ॲज युजुअल आय रिक्वेस्ट यू डोंट फॉरगेट टू सबस्क्राईब माय चॅनल. All right, let's go. First of all, I shall read this poem loudly, okay? Then I shall explain line wise. Let's go. Name of the poem is Basketful of Moonlight, written by Sunil Sharma. Oh moon, give me a moonlight, basketful or two basketful, with seeds of moonlight. From the city to my village, on the sides of the path, I want to sow many small, small moons of light. The whole village goes to the city, daily to work. It becomes dark on its way back, as my village is quite far. The route is tough and full of snakes and scorpions. Neither bus nor cart plies. When my father returns home, I am asleep, and he goes back early in the morning while I am sleeping. Oh moon, give me a basketful of moonlight on loan. I want to light the dark route so that my father returns early. I too want to hear fairy tales and stories from him. Give me a basketful of moonlight. I want to sow seeds of moon on the path of sides. So this is the loud reading. Now I shall explain the meanings in detail. आता आपण डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन बघूया. जस्ट आय हॅव टोल्ड यू, मी जसं आता सांगितल्याप्रमाणे, इन दिस पोएम अ चाइल्ड इज टॉकिंग, अ चाइल्ड इज रिक्वेस्टिंग टू द मून. लेट्स द फर्स्ट स्टांजा, फर्स्ट फोर लाईन्स काय आहेत? ओ मून, गिव मी मून लाईट. हु इज टॉकिंग हिअर? हु इज टॉकिंग हिअर? अ चाइल्ड, ही मे बी ही ऑर शी, and he is requesting to the moon. हे लहान मूल या चंद्राला रिक्वेस्ट करतोय आणि काय बोलतोय चंद्राला उद्देशून? ओ मून, अरे चंद्रा, गिव मी मून लाईट. आय वॉन्ट मून लाईट, मला चंद्रप्रकाश हवाय. बास्केटफुल और टू बास्केटफुल, हाऊ मच मून लाईट द चाइल्ड वॉन्ट्स. या मुलाला किती मूनलाईट हवा आहे पाहिजे? तो सांगतो आय वॉन्ट बास्केटफुल और टू बास्केटफुल. एक टोपली भरून दे किंवा दोन टोपली भरून दिले तरी चालेल. द चाइल्ड इज रिक्वेस्टिंग टू द मून विथ सीड्स ऑफ मूनलाईट. काय टोपली भरून पाहिजे? द चाइल्ड वॉन्ट्स सीड्स ऑफ मूनलाईट. त्या चंद्रप्रकाशाच्या बिया पाहिजेत. बघा, लेट्स सी. द चाइल्ड कॅन इमॅजिन एनिथिंग. लहान मूल कशाही प्रकारचे इमॅजिनेशन करू शकतो. सो इन दिस फोर लाईन्स वी कॅन से दॅट, शॉर्टली आपण असं म्हणू शकतो, हिअर द चाइल्ड इज रिक्वेस्टिंग टू द मून, दॅट चाइल्ड वॉन्ट सीड्स ऑफ मूनलाईट. आता प्रश्न इथे असा आहे, वाय द चाइल्ड वॉन्ट्स द मूनलाईट ऑर द सीड्स ऑफ मूनलाईट. या लहान मुलाला चंद्रप्रकाश का बरं पाहिजे किंवा त्या चंद्रप्रकाशाच्या सीड्स का म्हणून पाहिजेत, का तो रिक्वेस्ट करतोय, ते आपण पुढच्या वळीमध्ये बघणार आहोत. नेक्स्ट स्टांजामध्ये तो काय बोलतो? आता हिअर यू कॅन सी पिक्चर. दिस इज द सिटी लाईफ और सिटी, शहर आहे आणि इथे विलेज आहे. इमॅजिन करा. अँड दॅट चाइल्ड इज टॉकिंग हिअर. ओके, नेक्स्ट फोर लाईन्स. फ्रॉम द सिटी टू माय विलेज, ऑन द साइड्स ऑफ द पाथ, आय वॉन्ट टू सो मेनी स्मॉल स्मॉल मून्स ऑफ लाईट. Now we will get the answer why that child want seeds of moonlight. या लहान मुलाला चंद्रप्रकाशाच्या बिया का म्हणून पाहिजे ते या ओळीमध्ये आपल्याला उत्तर भेटतं. तो काय बोलतो? फ्रॉम द सिटी टू माय विलेज. शहरापासून ते माझ्या गावापर्यंत काय जो रोड आहे, ऑन द साइड्स ऑफ द पाथ, म्हणजे या रस्त्याच्या कडेला मला काय करायचे? रस्त्याच्या बाजूला, साइड्स ऑफ द पाथ,
आय वॉन्ट, वॉन्ट म्हणजे पाहिजे, माझी इच्छा आहे. रस्त्याच्या कडेला मला काय करायचं आहे? आय वॉन्ट टू सो, सो म्हणजे पेरणे. जसं आपण शेतकरी शेतामध्ये बिया पेरतो, पेरणी करतो. आय वॉन्ट टू सो मेनी स्मॉल स्मॉल मून्स ऑफ लाईट. इफ आय गेट मून्स ऑफ लाईट और द सीड्स ऑफ मून्स ऑफ लाईट फ्रॉम यू, जर मला तुझ्याकडून त्या चंद्रप्रकाशाच्या बिया मिळाल्या तर मी काय करेल? तो मुलगा बोलतो की या खेडेगावापासून ते शहरापर्यंतचा जो पाथ आहे, पाथ मीन्स रूट, रस्ता, त्या ऑन द साईड्स ऑफ दॅट रूट, साईड्स ऑफ द पाथ, त्या रस्त्याच्या कडेला मी ती बिया पेरेन. मग बिया पेरल्यानंतर मग ते चंद्राची झाडं, चंद्रप्रकाशाची झाडं तयार होतील, मग तिथे उजेड पडेल. दिस इज द इमॅजिनिंग. आता अगेन वन क्वेश्चन अराइज हिअर, वाय ही वॉन्ट टू सो सीड्स बाय द साईड ऑफ द रोड. या गावातून शहराच्या कडेला, रस्त्याच्या कडेला हे चंद्रप्रकाश बिया त्याला का पेरायच्या आहेत? ते उत्तर पुढच्या लाईनमध्ये भेटतं. म्हणजे इथे आपण काय आपण बघू शकतो, हिअर the poet want or the child want the seeds or the moonlight from the moon because he want to sow those seeds by the side of the road. या खेडेगावातून ते शहराकडे जाणारा जो रस्ता आहे, त्या रस्त्याच्या कडेला त्या चंद्रप्रकाशाच्या बिया त्याला पेरायच्या आहेत, म्हणून तो चंद्राला त्या चंद्रप्रकाशाच्या बियांची, सीड्स ऑफ मूनलाईटसाठी रिक्वेस्ट करीत आहे. आता आपल्या मनामध्ये प्रश्न विचारला की त्याला का ते असं करायचं आहे? बिकॉज ते पुढच्या लाईनमध्ये, नेक्स्ट लाईन्समध्ये आपल्याला त्याचं ॲन्सर भेटेल. आता इथे एक मार्जिन क्वेश्चन तुम्हाला या पोएमच्या साईडला एक मार्जिन क्वेश्चन इज देअर. अँड व्हॉट इज दॅट क्वेश्चन? क्वेश्चन दिलेला आहे, व्हॉट डज द पोएट विश. कवीची काय इच्छा आहे, म्हणजे त्या चाइल्डची काय इच्छा आहे. व्हॉट डज द पोएट विश टू गेट फ्रॉम द मून अँड वाय. चंद्राकडून, फ्रॉम द मून, चंद्राकडून कवीला काय इच्छा आहे किंवा कोणती इच्छा आहे आणि का. म्हणजे त्या मुलाची इच्छा काय आहे? तर आपण बघितलं, दॅट चाइल्ड वॉन्ट्स अ सीड्स ऑफ मूनलाईट फ्रॉम द मून. आणि का बरं? का तर आपण बघितलं, रिझन काय बघितलं, दॅट चाइल्ड वॉन्ट्स टू सो दोज सीड्स ऑफ मूनलाईट बाय द साईड ऑफ द रूट. ॲन्सर बघूया आपण. या प्रकारे तुम्हाला ॲन्सर लिहायचं आहे. द पोएट विशेस, प्रेझेंट टेन्समध्ये आहे म्हणून आपण विशचं विशेष केलं आहे. द पोएट विशेस टू गेट बास्केटफुल ऑर 2 baskets ऑफ मूनलाईट फ्रॉम द मून. का पाहिजे? वायचं उत्तर भेटेल, बिकॉज ही वॉन्ट्स टू सो. सो म्हणजे पेरायचे आहेत त्या बिया. कुठे? द साईड्स ऑफ द मूनलाईट, त्या मूनलाईटच्या सीड्स त्याला पेरायच्या आहेत. कशासाठी? टू लाईट द डार्क रूट. तो जो अंधारमय रस्ता आहे खेडेगावातून ते शहराकडे जाणाऱ्या, तिथे दिवे नाही आहेत आणि त्याला उजेड पाडायचा आहे. डार्क रूट फ्रॉम द सिटी टू हिज विलेज. अँड दॅट इज वाय ही वॉन्ट दॅट सीड्स ऑफ मूनलाईट. ओके, लेट्स सी नेक्स्ट लाईन्स. द होल विलेज गोज टू द सिटी डेली टू वर्क. द चाइल्ड सेज दॅट. या गावातील सगळे लोक, द होल विलेज म्हणजे कामाला जाणारे लोक, ते कुठे जातात? द होल विलेज मीन्स द पीपल ऑफ द विलेज. होल विलेज मीन्स द वर्किंग पीपल, जे काम करणारे लोक आहेत. द वर्किंग पीपल ऑफ द विलेज गोज टू द सिटी, या शहराकडे जातात. कशासाठी? डेली टू वर्क. डेली मीन्स एव्हरी डे. पीपल गोज टुवर्ड्स द सिटी फॉर वर्क, फॉर अर्निंग, म्हणजे कमवण्यासाठी, पैशासाठी, काम करण्यासाठी शहराच्या दिशेने जातात. इट बिकम्स डार्क ऑन इट्स वे बॅक ॲज माय विलेज इज क्वाईट फार. द चाइल्ड सेज दिस विलेज फ्रॉम द सिटी इज व्हेरी फार. देर इज अ लॉंग डिस्टन्स. खूप दूर अंतर आहे शहरामधून, शहर ते खेडेगावापर्यंत. आणि द रूट इज टोटली डार्क. पूर्णपणे काळोख आहे. रस्त्याच्या कडे लाईटचे खांब वगैरे असं काही नाही आहेत आणि रस्ता व्यवस्थित पण नाही आहे. आणि इट बिकम्स डार्क ऑन इट्स वे बॅक ॲज माय विलेज क्वाईट फार. सकाळी कामाला गेल्यानंतर जेव्हा ते रिटर्न बॅक, वे बॅक म्हणजे परत येताना त्यांना अंधार पडतो. अँड द पीपल ऑफ दोज विलेज, दॅट विलेज कॅन नॉट कम बॅक ॲज अर्ली ॲज पॉसिबल. लवकर ते घरी परत येऊ शकत नाही कारण त्याला अंधार पडतो. कारण अंधार रस्त्यावरती अंधार असल्यामुळे ते वेगाने चालू शकत नाही. बिकॉज
the village is quite far, and most of the thing is that the people comes back, or the people come back by walking, चालत येतात. देर इज नो फॅसिलिटीज ऑफ ट्रान्सपोर्टची कोणती व्यवस्था नाही. सो इथे आपण वी कॅन से दॅट इन दिस स्टांजा द पोएट इनडायरेक्टली टेलिंग अस द प्रॉब्लेम्स ऑफ दॅट विलेज. ह्या गावचे प्रॉब्लेम्स पण हे ते सांगतो आहे. व्हॉट आर द प्रॉब्लेम्स? फर्स्ट, द विलेज टुवर्ड द सिटी, द रोड इज नॉट प्रॉपर, there is no facility of light, it is a dark route, so the people cannot come back. And most second thing, that there is no transportation, येण्या जाण्यासाठी काही व्यवस्था नाही. सो इथे आपल्याला हे दिसून येतं. म्हणून त्याला काय करायचं आहे, तर तो पुढच्या ओळीमध्ये काय बोलतो, द रूट इज टफ अँड फुल ऑफ स्नेक्स अँड स्कॉर्पियन्स. द पीपल आर वॉकिंग टुवर्ड्स द सिटी and that route is very tough, खूप कठीण आहे चालण्यासाठी. का? फुल ऑफ स्नेक्स अँड स्कॉर्पियन, इट इज व्हेरी डेंजरस रूट. तिथे खूप सारे साप पण आहेत रस्त्यावरती. स्नेक्स म्हणजे साप, अँड स्कॉर्पियन्स विंचू आहेत. अंधारामधून चालताना लोकांना तो चावू शकतात. सो दिस रोड इज व्हेरी डेंजरस. नीदर बस नॉर कार्ड प्लाइज. नीदर मीन्स नॉट, नायदर पण म्हणू शकतो. नॉरचा अर्थ पण नाही. कार्ट मीन्स बैलगाडी. बैलगाडी किंवा कुठल्याही येण्या जाण्यासाठी ट्रान्सपोर्टेशनसाठी बसेस वगैरे नथिंग इज अवेलेबल देअर. काही व्यवस्था नाही आहे. नीदर बसगाडी किंवा बैलगाडी यांची प्लाइज मीन्स ये जा करण्यासाठी, ट्रान्सपोर्टेशनसाठी आपण म्हणू शकतो. वेन माय फादर रिटर्न्स होम आय एम अस्लीप. जेव्हा संध्याकाळी ॲट द इव्हिनिंग टाईम, ॲट नाईट टाईम, वेन फादर रिटर्न्स होम दे बिकम लेट, ही बिकम्स लेट, त्यांना उशीर होतो. आणि दॅट टाईम आय एम अस्लीप, मी झोपी गेलेलो असतो. कारण का? फादर रिटर्न्स लेट ॲट नाईट, रात्री उशिरा येतात. का उशीर येतात? का रस्त्याने त्यांना चालत यावं लागतं, रस्त्यावरती काही येण्या जाण्यासाठी व्यवस्था नाही, ट्रान्सपोर्टेशन नाही आहे. अँड ही गोज बॅक अर्ली इन द मॉर्निंग वाईल आय एम स्लीपिंग. आणि सकाळी माय फादर गोज बॅक अर्ली इन द मॉर्निंग, सकाळी लवकर पहाटे ते कामासाठी निघून जातात, कारण परत चालत जायचं आहे. आणि तेव्हा देखील आय एम स्लीपिंग, तो मूल बोलतो मी झोपेमध्ये असतो. सो इव्हिनिंग टाईम, नाईट टाईम ॲज वेल ॲज मॉर्निंग टाईम आय कॅन नॉट मीट माय फादर. सो हिअर द चाइल्ड कॅन नॉट मीट हिज फादर. ते मूल आपल्या वडिलांशी भेटू शकत नाही आहे. Because his father comes late at night and goes early in the morning. रात्री उशिरा येतात आणि पहाटे कामासाठी लवकर जातात. So he wants to spend some time with his father. वडिलांशी काही वेळ त्याला घालवायचा आहे. He want to meet. He want love from his father. वडिलांकडून त्याला प्रेम हवं आहे, त्यांच्याशी भेटायचं आहे. आणखी त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तर ते पुढच्या ओळीमध्ये सांगितलं. सो हिअर इन दिस लाईन द चाइल्ड इज इनडायरेक्टली टेन हाऊ द रूट इज डेंजरस बिकॉज देर आर स्नेक्स अँड स्कॉर्पियन्स. वन मोर मार्जिन क्वेश्चन इज देअर ऑन द बेस ऑफ दॅट स्टांजा. या स्टांजावरती एक मार्जिन क्वेश्चन आणखीन आहे, आपल्याला बघायला भेटतो. आणि तो क्वेश्चन असा आहे, वाय इज द रोड फ्रॉम द सिटी टू विलेज डेंजरस. शहरापासून ते गावापर्यंतचा रस्ता डेंजरस किंवा धोकादायक का आहे? तर आता आपण एक्सप्लेनेशन बघितलं. आणि हाऊ कॅन वी राईट द आन्सर? द रोड फ्रॉम द सिटी टू द विलेज इज डेंजरस बिकॉज इट इज डार्क, वन थिंग, टफ and full of snakes and scorpions. So this type of answer we can write. Let's see the next lines. आता या ओळीमध्ये काय बोलतो? ओ मून, गिव मी अ बास्केटफुल मूनलाइट ऑन लोन. हिअर द चाइल्ड इज रिक्वेस्टिंग टू द मून. ही वॉन्ट अ बास्केटफुल और 2 बास्केटफुल मूनलाइट, नॉट फ्री बट ऑन लोन. तू मला एक टोपली भरून किंवा 2 टोपल्या भरून मूनलाईट दे, एक लोन म्हणून दे, कर्ज म्हणून दे. म्हणजे ते बिया पेरल्यानंतर माझ्याकडे जेव्हा मूनलाईट्स जास्त येते तेव्हा आय विल रिटर्न इट, त्याला असं म्हणायचं आहे. म्हणजे लहान मूलसुद्धा फ्रीली मागत नाही आहे. ओके, सो द चाइल्ड वॉन्ट मूनलाईट ऑन लोन, कर्जाच्या रूपामध्ये त्याला हवं आहे. बिकॉज ही सेज दॅट आय वॉन्ट टू लाईट द डार्क रूट.
मग त्या रस्त्याच्या कडेला त्या बिया पेरायच्या आहेत, मग तिथे लाईट तयार होईल, उजेड मिळेल. कारण तो का बोलतो, वाय ही वॉन्ट टू सो द सीड्स ऑफ मूनलाईट बाय द साईड ऑफ द रोड, रोडच्या साईडला त्या मूनलाईटच्या बिया त्याला का पेरायच्या आहेत? बिकॉज ही से दॅट आय वॉन्ट टू लाईट. टू लाईट म्हणजे उजेड पाडणे, प्रकाशित करणे. टू लाईट द डार्क रोड, तो जो अंधारमय रस्ता आहे त्या रस्त्याच्या कडेला मला तो उजेड पाडायचा आहे, प्रकाशित करायचा आहे. का प्रकाशित करायचा आहे? शहराचा तो गावापासून ते शहरापर्यंतचा रस्ता. बिकॉज सो दॅट माय फादर रिटर्न्स अर्ली. म्हणून जर चाइल्ड से इफ ही एनलाइटन और लाइटन द रोड, या रोडवरती जर प्रकाश पडला तर हिज फादर विल कम बॅक अर्ली. त्याचे वडील लवकर घरी परत येऊ शकतात. आणि घरी लवकर परत आले तर कारण रस्त्याला उजेड असेल, मग पटपट चालत येऊ शकतात. आणि त्यामुळे काय होईल, घरी आल्यानंतर ही कॅन ही कॅन मीट विथ हिज फादर. वडिलांबरोबर तो भेटू शकतो. आणि पुढे काय होतं, आय टू, मला सुद्धा वॉन्ट टू हिअर फेरी टेल्स अँड स्टोरीज फ्रॉम हिम. मला सुद्धा माझ्या वडिलांकडून मला फेरी टेल्स, पर्यांच्या गोष्टी आणि इतर गोष्टी मला ऐकायच्या आहेत. So here we can imagine why the child wants his father to come early. लवकर का यावंसं वाटतं? Because child wants to hear fairy tales and stories from his father. वडिलांकडून त्याला त्या मुलाला गोष्टी ऐकायच्या आहेत. आणि कधी वडील लवकर येतील? If the route have a light, जर रस्त्याला लाईट असेल. and that is why he want to light the road. म्हणून ते चंद्रप्रकाशाच्या बिया तिथे पेरून त्याला त्या रस्त्याचा प्रकाशित उजेड पाडायचा आहे. सो वी कॅन इमॅजिन हाऊ द चाइल्ड इज इमॅजिनिंग, हाऊ द चाइल्ड इज क्युरियस टू मीट विथ हिज फादर. वडिलांशी भेटण्यासाठी तो किती आतुर आहे ते आपल्याला इथून दिसून येतो. या स्टांजावरती मार्जिन क्वेश्चन आहे, वाय डज द पोएट वॉन्ट हिज फादर होम अर्ली. त्या मुलाला वडील लवकर घरी यावेसे का वाटतात? तर आता आपण बघितलं एक्सप्लेनेशन, तर आपण आन्सर या प्रकारे लिहू शकतो. द पोएट वॉन्ट्स हिज फादर होम अर्ली बिकॉज ही वॉन्ट्स टू हिअर फेरी टेल्स अँड स्टोरीज फ्रॉम हिम. त्यांच्याकडून त्याला फेरी टेल्स म्हणजे पर्यांच्या गोष्टी आणि इतर गोष्टी ऐकायच्या आहेत, म्हणून वडिलांनी लवकर घ्यावं अशी त्याची इच्छा आहे. नाउ लेट्स द नेक्स्ट स्टांजा. ओ मून गिव मी अ बास्केट फुल ऑफ मूनलाईट. अरे चंद्रा, मला टोपली भरून. अगेन ही इज रिक्वेस्टिंग moonlight day. I want to sow seeds of moon on the sides of the path. परत ते स्टार्टिंगला जो बोलत तोच एंडिंगला बोलतो. त्या सीड्स ऑफ द मून, चंद्राच्या बिया मला रस्त्याच्या कडेला सो म्हणजे पेरायच्या आहेत. बिकॉज वाय वॉन्ट टू सो द सीड्स ऑफ द मून बाय द साईड ऑफ द पाथ? बिकॉज ही वॉन्ट टू लाईट दॅट डार्क रूट. हा जो अगोदर डार्क रूट आहे तर ते सीड्स झाल्यानंतर हा डार्क रूट लाईटेन होईल, तर ते उजेड पडेल. सो ही वॉन्ट टू लाईट, तिथे प्रकाशित करायचं आहे. सो वी अंडरस्टूड द चाइल्ड इज रिक्वेस्टिंग हिअर टू द मून. सो फ्रेंड्स, आय होप यू माईट हॅव लाईक दिस व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि या व्हिडिओचे जे क्वेश्चन आन्सर्स आहेत त्याची व्हिडिओ मी नेक्स्ट याच्यामध्ये बनवेल आणि डिटेलमध्ये आपण क्वेश्चन आन्सर आणि त्याच्यामध्ये फिगर्स ऑफ स्पीच कोणते आलेले आहेत, ॲप्रिसिएशन कशा प्रकारे याची आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कवर अप करणार आहोत. होप यू माईट लाईक दिस व्हिडिओ. इफ यू लाईक इट, प्लीज शेअर इट. अँड इफ यू हॅव एनी सजेशन्स फॉर मी, राईट इन कमेंट बॉक्स. विश यू गुड डे. टेक केअर. थँक यू व्हेरी मच.